12th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर चालू आहे केमिकल कायनेटिक्स. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये काय स्टडी केलं होतं तर ऑर्डर ऑफ रिॲक्शन कशी कॅल्क्युलेट करतात, ज्या पॉवर असतात, कॉन्सन्ट्रेशन आपण जे रेट लॉ लिहितो, रेट लॉ काय असतो, रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू वाय. मग ऑर्डर ऑफ रिॲक्शन काय असते, द समेशन ऑफ एक्स प्लस वाय, त्याला म्हणतात ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन. त्या दोन्हींची जी आपण बेरीज करतो त्याला म्हणतात ऑर्डर ऑफ रिॲक्शन. देन मॉलिक्युलॅरिटी ऑफ द रिॲक्शन आपण स्टडी केलं होतं. मॉलिक्युलॅरिटी म्हणजे काय असतं, द नंबर ऑफ रिॲक्टंट मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन द केमिकल रिॲक्शन. किती रिॲक्टंट मॉलिक्यूल असतील ती त्याची काय असते, मॉलिक्युलॅरिटी ऑफ द रिॲक्शन. जर 2 रिॲक्टंट असतील तर मॉलिक्युलॅरिटी काय असते 2, आणि रिॲक्शनला म्हणतात बाय मॉलिक्युलर रिॲक्शन. 1 असेल तर युनिमॉलिक्युलर रिॲक्शन आणि मॉलिक्युलॅरिटी किती असते 1. त्यानंतर आपण डिस्टिंग्विश पण बघितलं होतं बघा, डिस्टिंग्विश बिटवीन ऑर्डर अँड मॉलिक्युलॅरिटी ऑफ द रिॲक्शन. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा पार्ट त्याचा स्टडी करतोय. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. रेट डिटर्मिनिंग स्टेप. आता ही स्टेप रेट कसा ओळखला जातो तर आता एखाद्या रिॲक्शन्स असतात बघा, नंबर ऑफ स्टेप्समध्ये होतात, त्याच्यामध्ये मोर दॅन 1 स्टेप म्हणजे 2 स्टेपमध्ये, 3 स्टेप, 4 स्टेपमध्ये अशा रिॲक्शन होणारे असतात. मोर दॅन 1 स्टेपमध्ये जर रिॲक्शन होत असेल तर त्या रिॲक्शनचा रेट कसा डिटरमाइन करतात तर त्याच्यातली जी स्लो स्टेप असेल त्या स्लो स्टेपवरून रेट काय केला जातो, डिटरमाइन केला जातो. मग स्लो स्टेपमध्ये जो रिॲक्टंट असेल त्याला काय असतो रेट, डायरेक्टली प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रेज टू पॉवर, त्याचे जे पॉवर असतील त्या. मग हा जो रेट असतो, रेट डिटर्मिनिंग स्टेप म्हणजे कोणती तर स्लो स्टेप. पूर्ण जी रिॲक्शनमधली जी स्लो स्टेप असते ती काय असते, रेट डिटर्मिनिंग स्टेप. बघूयात आपण काय आहे ते. अ नंबर ऑफ केमिकल रिॲक्शन्स आर कॉम्प्लेक्स, दे टेक प्लेस ॲज अ सिरीज ऑफ एलिमेंटरी स्टेप्स. तर जेव्हा एखादी कॉम्प्लेक्स मोठी रिॲक्शन असते ती नंबर ऑफ सिरीजमध्ये, नंबर ऑफ रिॲक्शनमध्ये होते. वन ऑफ द स्टेप ऑफ दीज स्टेप इज अ स्लोअर दॅन द अदर. वन ऑफ द स्टेप त्याच्यातली एक स्टेप बाकीच्या स्टेपपेक्षा काय असते, स्लो असते. म्हणजे जर समजा 4 स्टेप होत असतील तर त्याच्यातली 3 स्टेप काय असतात, 3 स्टेपपेक्षा एक स्टेप खूपच स्लो असते आणि बाकीच्या त्याच्यापेक्षा फास्ट असतात. सो द स्लोएस्ट स्टेप इज द रेट डिटर्मिनिंग स्टेप. जी स्लो स्टेप असेल ती काय असते तर रेट डिटर्मिनिंग स्टेप. द स्लोएस्ट स्टेप डिटरमाइन्स द ओव्हरऑल रेट ऑफ ओव्हरऑल रिॲक्शन. मग ती स्लोएस्ट स्टेप काय सांगते, ओव्हरऑल रेट रिॲक्शनचा ओव्हरऑल जो रेट असतो, रेट ऑफ ओव्हरऑल रिॲक्शन ती काय करत असते, डिटरमाइन करत असते. तर खाली एक रिॲक्शन दिली आहे तुम्हाला बघा, रिॲक्शन कन्सिडर twice NO2Cl gives 2NO2 plus Cl2. आता ही जी रिॲक्शन आहे ती खाली टेक्स प्लेस इन 2 स्टेप्स. त्याच्या ज्या स्टेप्स दिलेत बघा, NO2Cl. फर्स्ट स्टेपमध्ये काय होतं, NO2Cl गिव्स NO2 प्लस Cl, ही काय स्लो स्टेप आहे. सेकंडमध्ये काय होतं, NO2Cl प्लस Cl गिव्स NO2 प्लस Cl2, ती काय असते फास्ट स्टेप. मग आता बघा ह्याच्यामध्ये जेव्हा आपण ओव्हरऑल रिॲक्शन लिहू तेव्हा काय होणार, हे फक्त Cl काय होतील, कॅन्सल होतील. मग NO2Cl काय होईल, ट्वाईस NO2Cl. ऐका बघा, ओव्हरऑल रिॲक्शनमध्ये ट्वाईस NO2Cl, NO2 2NO2 आणि हे फक्त Cl2, हे कॅन्सल झालं. त्यामुळे काय राहील Cl2, 2NO2 प्लस Cl2, ही काय येईल ओव्हरऑल रिॲक्शन. पण या ओव्हरऑल रिॲक्शनचा रेट कशावर डिपेंड असतो तर रेट ऑफ जी स्लो स्टेप आहे आपली, कोणती फर्स्ट स्टेप जी आहे त्याच्यावर काय असतो, रेट डिपेंड असतो. सो रेट काय येईल, द फर्स्ट स्टेप इज बिंग स्लोअर दॅन द सेकंड, इट इज द रेट डिटर्मिनिंग स्टेप. द रेट लॉ इज, इथं रेट लॉ काय असेल, रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2Cl. कारण फर्स्ट स्टेपमध्ये रिॲक्टंट काय हा NO2Cl आहे, त्याच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड असेल. सो रेट इज इक्वल टू K into concentration of NO2Cl. This also represent the rate law of overall reaction. हाच रेट लॉ काय असतो, ओव्हरऑल रिॲक्शनसाठी असतो. जस्ट द रिॲक्शन इज ऑफ फर्स्ट ऑर्डर. आता ऑर्डर काय असणार आहे बघा, NO2Cl वर काही नाही आहे म्हणजे किती, तिथं 1 असेल. सो ऑर्डर ऑफ रिॲक्शन काय असेल, इथं 1 असेल, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. समजलं तुम्हाला कसं कॅल्क्युलेट करायचं ते. जी स्लो स्टेप असेल ती काय असते तर रेट डिटर्मिनिंग स्टेप. त्यानंतर आता बघा रिॲक्शन इंटरमिजिएट. तर रिॲक्शन इंटरमिजिएट म्हणजे काय असतं, जेव्हा रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं तेव्हा आपल्याला प्रोडक्ट मिळायच्या अगोदरच एखादा कंपाऊंड मिळतो. तो कंपाऊंड ज्याचा मेन प्रोडक्ट जेव्हा तयार होत असताना त्याच्या अगोदर तो फॉर्म होतो, मेन प्रोडक्टच्या अगोदर फॉर्म होत असतो. आणि परत दुसऱ्या स्टेपमध्ये म्हणजे समजा फर्स्ट स्टेपमध्ये जर तो तयार होत असेल तर जी नेक्स्ट स्टेप आहे प्रोडक्ट तयार होण्याची त्याच्यामध्ये काय होतो, तो युटिलाइज केला जातो. असं जे तयार होतात त्याला काय म्हणतात, रिॲक्शन इंटरमिजिएट. म्हणजे रिॲक्शन
होताना रिॲक्शनच्या मध्ये काहीतरी एखादं कंपाऊंड तयार होतं, त्याला म्हणतात रिॲक्शन इंटरमिजिएट. इन द अबव रिॲक्शन Cl फॉर्मड इन द फर्स्ट स्टेप अँड कन्झ्युम्ड इन द सेकंड. आता इथं रिॲक्शनमध्ये बघा जे आपण Cl कॅन्सल केलं ते ह्या रिॲक्शनमध्ये बघा फर्स्ट स्टेपमध्ये Cl फॉर्म झाले, मग ते Cl कुठं कन्झ्युम केलं तर सेकंड स्टेपमध्ये. असंच होतं एखाद्या रिॲक्शनमध्ये मेन प्रोडक्ट मिळायच्या अगोदर एखाद्या स्टेपमध्ये एखादं प्रोडक्ट तयार होतं आणि ते दुसऱ्या स्टेपमध्ये युटिलाइज केलं जातं. असे जे प्रोडक्ट तयार होतात त्यांना काय म्हणतात तर इंटरमिजिएट. मग इथं काय झालं बघा फर्स्ट स्टेपमध्ये Cl तयार झाला आणि सेकंड स्टेपमध्ये काय करतात तो युटिलाइज केला जातो. consumed in the second step such species represent the reaction intermediate. त्या स्पेसिसना काय म्हणतात reaction intermediate. The concentration of the reaction intermediate does not appear in the rate law. मग ते reaction intermediate जे असतात त्यांचं concentration rate law मध्ये येत नाही. does not appear in the rate law. जे इंटरमिजिएट असतात मेन फक्त रिॲक्टंट्सच काय वापरतात तर कॉन्सन्ट्रेशन वापरलं जातं रेट लॉ मध्ये. इंटरमिजिएट्स डज नॉट अपियर इन द रेट लॉ. इंटिग्रेटेड रेट लॉ. आता हे इम्पॉर्टंट डेरिवेशन आहे, याच्यामध्ये आपण रेट लॉचं जे एक्सप्रेशन आहे ते डिराईव्ह करणार आहे. इंटिग्रेटेड रेट लॉ. वी इंट्रोड्यूस द डिफरन्शियल रेट लॉ अर्लियर. आता आपण डिफरन्शियल रेट लॉ बघितला, ते जे इक्वेशन पण होतं डिफरन्शियल रेट लॉचं इक्वेशन काय होतं तर रेट. आपण डिफरन्शियल रेट लॉ इक्वेशन त्याला म्हणतात. काय इक्वेशन होतं रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स into concentration of b raised to y. It describe how the rate of reaction depends on the concentration of reactant in terms of derivatives. The differential rate laws are converted into integrated rate laws. आता जे आपण डेरिव्हेटिव्हच्या फॉर्ममध्ये बघितलं होतं बघा इन्स्टंटेनियस रेट लॉ किंवा इन्स्टंटेनियस रेट काय केलं होतं डेरिव्हेटिव्ह ऑफ सी म्हणजे dc/dt म्हणजे रेट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आणि प्रोडक्ट या दोन्हीच्या बाबतीत आपण ते सांगत होतो. मायनस काय असेल तर रिॲक्टंट प्लस असेल तर प्रोडक्ट आणि डिवायडेड बाय dt म्हणजे त्याला टाइम लागेल तेवढं. आता हा डिफरन्शियल रेट लॉ आपण कशामध्ये कन्वर्ट करणार आहे तर इंटिग्रेटेड रेट लॉ. दिस टेल्स अस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट फॉर डिफरंट टाइप्स. आता हा इंटिग्रेटेड लॉ काय सांगतो तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंटचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते कशाला डिफरंट टाइम्सला. तर इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इन सॉल्युशन. आता फक्त फर्स्ट ऑर्डरसाठी बघूया. फर्स्ट ऑर्डर म्हणजे काय असणार आहे जो एक्स असतो तो काय असणार आहे 1 अशी जेव्हा कंडिशन असते आपला हे रिॲक्शनमधला रिॲक्टंटचं जी पॉवर असते कॉन्सन्ट्रेशनची जी पॉवर असते रेज टू एक्स 1 असेल तर त्याला म्हणतो आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. मग इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन किंवा फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इन सॉल्युशन. कन्सिडर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन ए गिव्स प्रोडक्ट. आता एक रिॲक्शन दिली फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन ए गिव्स प्रोडक्ट. ही काय फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. द डिफरन्शियल रेट लॉ इज गिव्हन बाय इक्वेशन रेट इज इक्वल टू डिफरन्शियल रेट लॉ आपल्याला माहिती आहे काय लिहितो जर रिॲक्टंटचं लिहायचं असेल तर मायनस डी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डी टी. तर रिॲक्टंट ए काय रिॲक्टंट आहे म्हणून मायनस आलं मायनस डी डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए डिवायडेड बाय डी टी. जर प्रोडक्टचं लिहिलं तर काय येतं प्लस येतं डेरिव्हेटिव्ह ऑफ प्रोडक्ट डिवायडेड बाय डी टी इतकंच येतं तिथं. मग सो डिफरन्शियल रेट लॉ इज गिव्हन बाय रेट इज इक्वल टू मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डी टी इज इक्वल टू के इंटू ए कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. आता हे काय घेतलं रेट जो तो डेरिव्हेटिव्ह आहे त्याच्यासाठी काय तो के कॉन्स्टंट यूज केला सो के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए वेअर ए इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट टाइम टी. वेअर कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम टी. रिअरेंजिंग इक्वेशन. तर जे इक्वेशन आहे त्याला काय केलं आहे फक्त रिअरेंज केलं आहे बघा. इक्वेशनला कसं रिअरेंज केलं आहे तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन ए इज इक्वल टू मायनस के डी टी. म्हणजे हा जो आपला डी टी आहे हा इकडं पाठवला आणि हे जे मायनस साईन आहे ते एक इकडं केलं आणि हा ए इकडं घेतला. सो काय येईल डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू मायनस साईन तिकडं पाठवलं तर सो मायनस के डी टी. हे झालं आपलं इक्वेशन ते आपलं घेतलं. त्यानंतर लेट ए झिरो बघा कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए झिरो बी द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट ए. ए झिरो काय आहे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट ए ॲट टाइम टी इज इक्वल टू झिरो. काय असणार आहे ए झिरो म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम टी इज इक्वल टू काय असतं टाइम झिरो असताना. सपोज ए टी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ टाइम ॲट टाइम टी. त्याच्यानंतर आपल्याला एक सपोज म्हणून सांगितलं आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ टी
कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू खाली तुम्हाला ते बेसला टी दिसतंय ते काय ॲट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए ॲट टाईम टी म्हणजे टाईम इज इक्वल टू टी आणि अगोदरचं जे 0 आहे ते ॲट टाईम टी इज इक्वल टू 0. द इक्वेशन 6.5 इज द इंटिग्रेटेड बिटवीन लिमिट्स. आता हे जे इक्वेशन आहे हे काय करायचं लिमिटमध्ये काय करायचं इंटिग्रेशन त्याचं घ्यायचं त्या इक्वेशनचं. कोणतं इक्वेशन तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू मायनस के डी टी. आता इंटिग्रेटेड लिमिट कुठले कुठले वापरायचे आहेत. टाईमचं लिमिट काय 0 टू टी. टाईम लिमिट कोणतं आहे बघा टी 0 टू टी. त्याच्यानंतर एचं लिमिट A0 टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT म्हणजे हे लिमिट्स हे बघा हे 0 टू टी आणि हे T0 इज इक्वल टू 0 टू टी. ह्या लिमिटमध्ये काय करायचं त्याला इंटिग्रेट करायचं. सो इंटिग्रेशन ऑफ बघा कसं इंटिग्रेशन करायचं त्या इक्वेशनला इंटिग्रेशन ऑफ A0 टू AT खाली बेस खालच्या साईडला काय लिहायचं A0 वरती काय येणार AT. सो इंटिग्रेशन ऑफ A0 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT इज इक्वल टू डी डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इज इक्वल टू मायनस के. आता के बाहेर येतो साईन किंवा जर कॉन्स्टंट असेल तो इंटिग्रेशनच्या बाहेर घ्यायचा असतो कधी इंटिग्रेशनच्या आतमध्ये नसतो. मग तो काय येईल मायनस के डी टी आहे तिथं काय येणार मायनस के बाहेर येईल. त्याच्यानंतर इंटिग्रेशन ऑफ 0 टू टी कारण टाईम आपलं काय 0 टू टी आहे इनिशियल 0 आणि लास्ट टी डी टी ऑन इंटिग्रेशन. आता याचं जर इंटिग्रेशन घेतलं तर काय होतं बघा लॅनमध्ये कन्वर्ट होईल. लॅन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू हे वरती अप्पर लिमिटला येईल हे जे आहे ही व्हॅल्यू ती लॅन इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू AT कॉन्सन्ट्रेशन ऑफ टी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू 0 ह्या लिमिटमध्ये. त्यानंतर इज इक्वल टू मायनस के टी काय येणार T0 अपॉन 0. सो सबस्टिट्यूशन ऑफ लिमिट्स गिव्ज लॅन. आता फक्त हे करा आतमध्ये सबस्टिट्यूशन करा लिमिटचं. लिमिट सबस्टिट्यूट केल्यानंतर काय होणार लॅन AT मायनस लॅन A0 लॅन AT मायनस लॅन A0 इज इक्वल टू मायनस के टी. आता ही T0 टी काय येणार फक्त टी येईल त्याच्यासाठी मायनस के टी. देन बघा समजते का स्टेप फक्त आता आपण काय केलं सबस्टिट्यूट केले लिमिट्स. सो लॅन AT कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT मायनस लॅन A0 इज इक्वल टू मायनस काय येईल के टी. त्याच्यानंतर लॅन आता मायनस असेल तर लॉकच्या रूलनुसार मायनस असेल तर काय करतो आपण ते डिव्हाइड करणार. सो डिव्हाइडमध्ये काय येईल लॅन concentration of AT upon concentration of A0 is equal to minus KT or K is equal to जर K ची व्हॅल्यू काढायची असेल मायनस KT K is equal to काय येणार 1 upon T हे जे T आहे ते 1 upon T ln A concentration of A0 upon concentration of AT. समजते का बघा स्टेप कारण आपल्याला K ची व्हॅल्यू जर काढायची असेल तर काय होणार आहे आता मायनस आहे ते जर प्लस करायचं असेल जर तुम्ही इकडच्या व्हॅल्यू ही वरती घेतली आणि ही व्हॅल्यू खाली घेतली म्हणजे डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर जर चेंज केले तर तिथं काय होतं प्लस होतं. सो के इज इक्वल टू काय दिलं बघा के टी इकडे आल्यानंतर काय होईल 1 अपॉन टी होईल. हे तर समजलं असेल तुम्हाला 1 अपॉन टी लॅन. तर हे काय केलं हे वरती घेतले कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. इथं हे जो न्यूमरेटर होता तो डिनॉमिनेटरमध्ये घेतला डिनॉमिनेटर न्यूमरेटरमध्ये गेला त्यामुळे जे मायनस होतं ते साईन काय झालं पॉझिटिव्ह झालं. सो मग के इज इक्वल टू काय येणार 1 अपॉन टी लॅन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. समजलं का इथंपर्यंत कसं केलं आपण स्टेप कशा कशा करत गेलो होते कारण इम्पॉर्टंट आहे हे रेट इक्वेशन व्यवस्थित बघा. आता लॉग टू द बेस 10 च्या फॉर्ममध्ये आणायचं असेल तर आपण कितीनं मल्टिप्लाय करतो 2.303 कशानं मल्टिप्लाय करतात लॉग टू द बेस 10 च्या फॉर्ममध्ये आणायचं असेल लॅन जे लॅनला लॉग टू द बेस 10 मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 2.303 न मल्टिप्लाय करायचं. सो कन्व्हर्टिंग लॅन टू लॉग 10 वी राईट K is equal to 2.303 upon T log to the base 10 concentration of A into 0 upon concentration of T म्हणजे वरती काय असणार आहे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आणि खाली काय असेल प्रोडक्ट म्हणजे आफ्टर टाइम T कॉन्सन्ट्रेशन असेल ते डिव्हाइड करायचं लॉग टू द बेस 10 के ची व्हॅल्यू काढायची असेल तर फक्त एक कशासाठी फर्स्ट ऑर्डरसाठी K is equal to 2.303 upon T log to the base 10 A कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 ए म्हणजे काय आपलं प्रोडक्ट आहे सॉरी रिॲक्टंट आहे ए म्हणजे काय रिॲक्टंट कॉन्सन्ट्रेशन आहे इनिशियल स्टेजला A0 जे आहे ती इनिशियल स्टेजला AT काय आहे तर फायनल स्टेटला किंवा जेव्हा ॲट आफ्टर टाईम टी म्हणजे काय सांगतो आपण आफ्टर टाईम टी जे असेल ते कॉन्सन्ट्रेशन
इक्वेशन 6.7 gives the integrated rate law for the first order reaction. कशासाठी हा फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी व्यवस्थित लक्षात ठेवा. काय ती व्हॅल्यू बघा, k इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. A0 म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आणि AT म्हणजे काय, आफ्टर टाइम टी कॉन्सन्ट्रेशन. दीज रेट लॉ कॅन बी रिटन इन द फॉलोविंग फॉर्म्स. आता तो दुसऱ्या फॉर्ममध्ये पण इक्वेशन 6 दुसऱ्या फॉर्ममध्ये लिहिलं आहे बघा. इज लॅन AT अपॉन A0 इज इक्वल टू KT टेकिंग अँटीलॉग ऑफ बोथ द साइड्स. आता जे इक्वेशन आपलं 6.6 होतं, अगोदर आपण केची व्हॅल्यू काढायच्या अगोदरचं जे होतं लॅन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT अपॉन A0 इज इक्वल टू मायनस KT होतं. ते आपण काय केलं होतं, फक्त K इज इक्वल टू के प्लस करण्यासाठी ही व्हॅल्यू वरती घातली होती आणि ही व्हॅल्यू खाली घेतली होती आणि 1 अपॉन टी केलं होतं. त्याच्याऐवजी हे काय घेतलं बघा, आहे तेच इक्वेशन जर ठेवलं, लॅन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू टी अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 इज इक्वल टू मायनस KT टेकिंग अँटीलॉग ऑफ बोथ द साइड्स. बोथ द साइडचा अँटीलॉग घ्यायचा. अँटीलॉग घेतल्यानंतर काय येतं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ टी AT कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू टी अपॉन concentration of A0 is equal to e raised to minus KT or concentration of AT is equal to concentration of A0 e raised to minus KT. ह्या व्हॅल्यू दिलेत. Let A mole per dm cube be the initial concentration of A at T is equal to 0. आता काय सांगितलं, A मोल पर dm cube बी इनिशियल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे स्टार्टिंगचं कॉन्सन्ट्रेशन असेल ऑफ A, तेव्हा काय असेल, टी इज इक्वल टू 0 असताना. लेट एक्स मोल पर डीएम क्यूब बी द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए दॅट डिक्रीजेस रिॲक्ट्स ड्युरिंग टाइम टी. आता एक्स जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते आफ्टर टाइम टी ड्युरिंग काय होणार आहे, परत परत कॉन्सन्ट्रेशन काय होतं, रिॲक्टंटचं डिक्रीज होत जातं आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढत राहतं. सो एक्स काय असणार आहे, एक्स मोल पर डीएम क्यूब बी द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए दॅट डिक्रीजेस ड्युरिंग टाइम टी. द concentration of A that remains unreacted at time t would be A minus x mole per dm cube. तर A minus x mole per dm cube मध्ये कॉन्सन्ट्रेशन एचं काय असतं, अनरिॲक्टेड असतं. सबस्टिट्यूशन ऑफ A0 अँड AT इज इक्वल टू A मायनस एक्स. आता जे A0 साठी काय घेतलं, A इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जे वरती होतं त्या इक्वेशनमध्ये A0 कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू 0 इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, त्याच्यासाठी काय व्हॅल्यू पुटअप केली, A इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंटचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन अँड आफ्टर टाइम टी ATचं काय असतं इनिशियल त्यावेळी काय A मायनस एक्स. ह्या व्हॅल्यू फक्त त्या इक्वेशनमध्ये पुटअप केला. सबस्टिट्यूशन कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू 0 अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT इज इक्वल टू A मायनस एक्स. सो K इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 A अपॉन A मायनस एक्स. हे व्हॅल्यू म्हणजे आपलं इथं होतं बघा, काय होतं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इंटू 0 आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT आफ्टर टाइम टीचं कॉन्सन्ट्रेशन होतं. त्या व्हॅल्यू फक्त आपण याच्यासाठी A0 साठी काय घेतलं, A आणि AT साठी A मायनस एक्स. ह्या व्हॅल्यू फक्त इथं पुटअप केला. सो K इज इक्वल टू काय ना 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 A अपॉन A मायनस एक्स. द इक्वेशन 6.7, 6.8 आणि 6.9 रिप्रेझेंट द इंटिग्रेटेड लॉ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. अगोदर इक्वेशन आपण बघितली ते पण, आणि हे जे इक्वेशन्स आहेत ते काय रिप्रेझेंट करतात, तर इंटिग्रेटेड रेट लॉ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. त्यानंतर युनिट्स आहेत, युनिट्स ऑफ रेट कॉन्स्टंट. जो रेट कॉन्स्टंट के आहे त्याचं युनिट फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी युनिट रेट कॉन्स्टंटचं युनिट काय असणार आहे, द इंटिग्रेटेड रेट लॉ इज के इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT बिकॉज लॉग टू द बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन AT इज युनिटलेस क्वांटिटी. आता कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन AT, कारण दोन्ही पण काय आहेत, कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आहेत. हे बघा, हे आपण काय, हे पण कॉन्सन्ट्रेशन असणार आहे, हे पण कॉन्सन्ट्रेशन आहे, त्यामुळे हे काय होणार, याची युनिटलेस क्वांटिटी येणार. द डायमेन्शन्स ऑफ के विल बी टाइम इनवर्स. द युनिट ऑफ के विल बी टाइम सेकंड इनवर्स, मिनिट इनवर्स और आवर इनवर्स. जे टाईमची जी युनिट असेल जे केचं येणार, कारण ही जी व्हॅल्यू आहे ही काय येते, युनिटलेस येते. कॉन्सन्ट्रेशनची जी टर्म आहे ती काय येणार आहे, युनिटलेस येणार, कारण वरती जेवढं कॉन्सन्ट्रेशन असेल तेवढंच आफ्टर टाइम टी असणार आहे, त्यामुळे ते काय होतील, कॅन्सल होतात, त्यामुळे तिथं युनिटलेस ती क्वांटिटी येते. आणि ही जी व्हॅल्यू आहे 1 अपॉन टी, हे टीचं काय येणार आहे, टाईम इनवर्स. टाईम इनवर्स मग टाईमचं युनिट काय असतं, तर सेकंड, मिनिट आणि आवर. सो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं जे रेट आहे त्याचं इक्वेशन रेट लॉचं किंवा रेट कॉन्स्टंट जो आहे के, त्याचं युनिट काय येतं तर पर
सेकंड किंवा पर मिनिट पर आवर हे त्याचे काय आहेत युनिट्स आहेत. समजले युनिट्स. तर आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला याचा आपण पुढचा पार्ट स्टडी करू. थँक्यू.